हेलो गाइस, एलेको नमस्कार, चैनल की स्वागत है, वेलकम बैक टू द चैनल। फाइनली आज कुछ दिनों के बाद वीडियो बना रहा हूँ और वीडियो थोड़ा सा स्पेशल है। KFI के सारे सुपरस्टार एक्टर्स, क्रिकेटर्स आपको इस वीडियो में देखने को मिलेंगे। बेसिकली ये जो वीडियो है एक ट्रिब्यूट है उन सारे पुलिस वालों को, उन सारे मेडिकल स्टाफ को, उन सारे वॉलंटियर्स को जो कि अभी इस सिचुएशन में यानी COVID-19 के टाइम में काम कर रहे हैं, अपनी जान खतरे में डालकर। तो ये ट्रिब्यूट है, इसमें आपको बहुत सारे एक्टर्स देखेंगे, क्या हुआ है स्टार्टिंग से अभी तक, वो सारा कुछ इसमें आपको देखने को मिलेगा। ये जो वीडियो है उसको डायरेक्ट किया है KFI के फेमस डायरेक्टर पवन वैद्यार सर ने। इस वीडियो का टाइटल है बदला गु नीनू बदला यीशु नीनू, मीन्स हम बदलेंगे वर्ल्ड बदलेगा। बिल्कुल बिल्कुल ये सही लाइन है। तो आइए पहले वीडियो देखते हैं, उसके बाद इसके बारे में आपसे कुछ बातें करेंगे। ओके स्टार्ट। Before का तो यही हाल था ट्रैफिक से, उसके बाद ऐसा सन्नाटा हुआ ना। कोरोना आज एक महत्वपूर्ण निर्णय करने जा रहा, ये दिन आज भी याद है, दिल ना धक से रह गया था। 12 बजे से संपूर्ण लॉकडाउन होने जा रहा। The city bears Kranti Veer Sangoli Bangalore. Pura sannata. Airport, gym, mall, sab kuch. Bus stand. वैसे बेंगलुरु कर्नाटक के नहीं पूरे वर्ल्ड। नगुवे बदुक मूला मरिते होइतु निन्निंदा नीयारु सुत्तो भूमियिंदु सुस्तागे होगि निंतु मंडियुरि तिंदु नीयारो। बिल्कुल सही बात। कनसु काणो कण्णु भयदि तुंबि नाले बंधियागी इरू दिल्ली बदुके एरू पेरू सरी माडोरू यारू बड़वा तोडुवा चलिसू जगवा मरली हिम पड़वा बदला दुनीनो बदला इसुनीनो मनसिद्धरे मार्गा। बिल्कुल, जहाँ पे उम्मीद है वहीं पे बदलाव है, रास्ता है वहीं पे। प्रीति इंदा कला चक्रवर्ती हैट्रिक इरो अंत नगरीते ई निमरणा ನಾನು ಯಾವತ್ತಿದ್ರು ಮರೆಯಲ್ಲ, ಆದರೆ ಇಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿಲಿ ನನ್ನ ನಿಜವಾದ ಹೀರೋ ಯಾರು ಗೊತ್ತಾ? ಕರೋನಾ ವಿರುದ್ಧ ಹೋರಾಡ್ತಾ ಇರೋ ವಾಲಂಟಿಯರ್ಸ್, ಆಶಾ ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ಕಾಣದ ಹಲವಾರು ವ್ಯಕ್ತಿಗಳು, ನನ್ನನ್ನು ನೀವೆಲ್ಲರೂ ವಾಲ್ ಅಂತ ನಾವೆಲ್ಲ ಕರೋನಾ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮಧ್ಯೆ ವಾಲ್ ಕಟ್ಟಬೇಕು। ನನ್ನ ನೀವೆಲ್ಲ ರಿಯಲ್ ಸ್ಟಾರ್, ರಿಯಲ್ ಸ್ಟಾರ್ ನನ್ನ ರಿಯಲ್ ಸ್ಟಾರ್ ಯಾರು ಗೊತ್ತಾ? ನಮ್ಮೆಲ್ಲ ಹಸುವನ್ನ ನೀಗಿಸೋ ಆ ಭಗವಂತನ ಹನ್ನೊಂದು ಅಪ್ನೆ ಟೈಟಲ್ ಕೆ ಹಿಸಾಬ್ ಸೆ ಯಹಾನ್ ಪೆ ನಿಜವಾದ ರಿಯಲ್ ಡೈಲಾಗ್ಸ್ ದಿಯಾ ಗಯಾ ಮುಜೆ ಜೈಸಾ ಲಗ್ ರಹಾ ಹೈ ದೇಖ್ ಕೆ ಅಭಿ ಕ್ಯೋಂಕಿ ಶಿವರಾಜ್ ಕುಮಾರ್ ಸರ್ ಕಾ ಭಿ ಥಾ ಫಿರ್ ಅಪ್ನೆ ರಾಹುಲ್ ದ್ರವಿಡ್ ಸರ್ ಕಾ ಥಾ ಫಿರ್ ರಿಯಲ್ ಸ್ಟಾರ್ ಪೆಂದ ಸರ್ ಕಾ ಥಾ ಸಿ ಹಿಸಾಬ್ ಸೆ ಡಿಫೈನ್ ಕಿಯಾ ಗಯಾ ಹೈ ಚಾಲೆಂಜ್ ಅಂದ್ರೆ ನಂಗೆ ತುಂಬಾ ಇಷ್ಟ, ಆದ್ರೆ ಇವತ್ತಿನ ಪರಿಸ್ಥಿತಿಲಿ ನಮ್ಮ ಜೀವಗಳನ್ನ ಉಳಿಸೋ ಚಾಲೆಂಜ್ನ ಫೇಸ್ ಮಾಡ್ತಾರೋ ನಮ್ಮ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ, ನನ್ನ ಹೀರೋ ನೀವೆಲ್ಲರೂ ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಪವರ್ ಸ್ಟಾರ್ ಅಂತ ಕರೀತೀರಾ ತುಂಬಾ, ಆದ್ರೆ ಈಗಿನ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಪ್ರಾಣನ ಪಣಕ್ಕಿಟ್ಟು ಜೀವಗಳನ್ನ ಉಳಿಸ್ತಾರೋ ಡಾಕ್ಟರ್ಸ್, ನನ್ನ ಹೀರೋ ಆಸೆಯಾದ ಜೀವ ನೋವು ಕಾಣುವಾಗ ಉಳಿಸೋ ದೇವದೂತ ನೀಯಾರೋ, ಶಿಸ್ತು ಇಲ್ಲದೂರು ये क्वारंटीन सेंटर जहाँ पे पुलिस वालों पे हमला हुआ था, ये सारा कुछ उसी का फुटेज है। ಸಾಟಿ ಯಾರು ಹೇಳಿ ನಿಮ್ಮ
ಛಲಕೆ ಸರಿ ಸಮ ಏನು ಹೇಳಿ ನಿಮ್ಮ ಶ್ರಮಕ್ಕೆ ನಿಮಗಿಂತ ಸ್ಫೂರ್ತಿಯಿಲ್ಲ ಪಾಠ ಕಲಿವ ಜೊತೆಯಾಗಿರುವ ಮುಂದೇನೆ ಬರಲಿ ಯಾಕೆ ನಮ್ಮ ಕಾನೂನು ಕಾಯ್ತಾ ಇದೆ ಬಿಳಿ ಕೋಟು ನಮ್ಮ ಪ್ರಾಣ ಕಾಯ್ತಾ ಇದೆ ಹಾಗಂತ ನೀವುಗಳೇನಾದ್ರೂ ಮಾಸ್ಕ್ ಇಲ್ಲದೆ ಆಚೆ ಕಾಲಿಟ್ಟರೆ ಕರೋನಾ ನಿಮ್ಮನ್ನು ಕಾಯ್ತಾ ಇದೆ ಕಣ್ಣು ಕಾಣದೆ ಗುಂಪು ಗುಂಪಾಗಿ ನಮ್ಮನ್ನ ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡೋದು ಬಂದಿರೋ ಈ ಕರೋನಾ ವೈರಸ್ ಬರೀ ಗ್ಯಾಂಗ್ಸ್ಟರ್ ಆದ್ರೆ ಅದ್ರ ವಿರುದ್ಧ ಪ್ರಿಕಾಷನ್ ತಗೊಂಡು ಅದನ್ನ ಮೆಟ್ ನಿಲ್ಲೋನೆ ಮಾನ್ಸ್ಟರ್ ಬದಲಾವಣೆಗಳು ಸಾಕು ಕರೋನಾನ ಸೋಲ್ಸೋದಕ್ಕೆ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಎನಿಮಿಟಿ ಬೆಳೆಸ್ಕೊಳ್ಳೋದಕ್ಕೆ ಬದಲು ಬಾಡಿಲಿ ದೇವಸ್ಥಾನಗಳೆಲ್ಲ ಮುಚ್ಚಿದಾಗ ದೇವರಾದ ವಾಪಸ್ ಸಾರಿ ಮೆಮೊರೀಸ್ ಮನೆಯಲ್ಲಿದ್ರೆ ಉತ್ತಮ ಕಳ್ಕೊಂಡ್ರೆ ಸಂಯಮ ಕೊರೋನಾಗೆ ಸಂಭ್ರಮ ಸಿಂಪಲ್ ನಮ್ಮ ಮಾಧ್ಯಮ ಆದರೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ವಿಜ್ಞಾನಿಗಳು ಕೋವಿಡ್-19 ಕಂಡುಹಿಡಿತ ಇರೋ ಔಷಧಿಗೋಸ್ಕರ ಇಡೀ ಪ್ರಪಂಚ ಕಾಯ್ತಾ ಇದೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೋಸ್ಕರ ಶ್ರಮ ಪಡ್ತಿರೋ ವಿಜ್ಞಾನಿಗಳೇ ಪರಿವರ್ತನೆ ಜಗತ್ತಿನ ದ್ವಾಪರ ಯುಗದಲ್ಲಿ ಅರ್ಜುನ ಶ್ರೀಕೃಷ್ಣನ ಮಾತು ಕೇಳಿ ಬದಲಾಗದೇ ಇದ್ದಿದ್ರೆ ಕೌರವ ಅನ್ನೋ ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ಗಳನ್ನ ಗೆಲ್ಲೋಕೆ ಆಗ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ ಇವತ್ತು ನಾವು ಅದೇ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿದ್ದೀವಿ ಪುನಃ ಒಳ್ಳೆ ದಿವಸ ಮರಳಿ ಬದುಕು ಸಹಜ ಲೋಕ ಕಾಣಬೇಕು ನಿನ್ನಿಂದ ದೂರ ದೂರವಾಗಿ ಸನಿಹ ಸ್ನೇಹವಾಗಿ ಮರೆಯದಿರುವ ಇಂದು ಕಾದ ಜನರ ನಮಿಸುತ್ತಿರುವ ನಮಗಾಗಿ ಸಂದ ವರವ ಕಾಪಾಡಬೇಕು ಜಗವ ಸ್ವಾರ್ಥ ಮರೆವ ಕೊರೋನಾ ಏಕಾಂಗಿ ಆಗ್ಬೇಕು ಅಂದ್ರೆ ನೀವು ನಿಮ್ ಪ್ರೇಮ್ ಲೋಕ ಚಿಕ್ಕ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಂದ್ರೆ ಮೊಬೈಲ್ ಸೆಟ್ನ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಇನ್ನು ಲೈಫ್ ಅಲ್ಲೇ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಂದ್ರೆ ಮೈಂಡ್ ಸೆಟ್ ನ ಯಾಕೆ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ಕೋಬಾರ್ದು ಬಿ ರೆಸ್ಪಾನ್ಸಿಬಲ್ ಬಿ ಸೇಫ್ ಲೆಟ್ಸ್ ಫೈಟ್ ಕೋವಿಡ್ ಟುಗೆದರ್ ಕಣ್ಣು ಕಾಣದ ಶತ್ರು ಜೊತೆ ಯುದ್ಧ ಮಾಡಬೇಕು ಲಾಂಗ್ ಇಟ್ಕೊಂಡಲ್ಲ ಸೋಷಿಯಲ್ ಡಿಸ್ಟೆನ್ಸಿಂಗ್ ಮನುಜನ ಓಟಕ್ಕೆ ಕಾಲು ಕಟ್ಟಿತ್ತು ಕರೋನಾ ಈಗಲೂ ಬುದ್ಧಿ ಬರೆದಿದ್ರೆ ಏನ್ ಹೇಳೋಣ ಪಾಕಿಸ್ತಾನದ ವಿರುದ್ಧ ನಾನು ಹೇಳ್ಕೊಂಡಾಗ ಇಡೀ ದೇಶ ನನ್ನ ಹೀರೋ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ತುಂಬಾ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಆದ್ರೆ ಈಗಿರುವ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜೀವನದ ವಿಕೆಟ್ಗಳನ್ನು ಉಳಿಸ್ತಾ ಇರೋ ಇವರು ನನ್ನ ಹೀರೋ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮ ಕೊಟ್ಟಿರೋ ಅದ್ದೂರಿ ಬದುಕನ್ನ ಟಚ್ ಮಾಡೋಕೆ ಜವರಾಯ ಏಜೆಂಟ್ ಕೊರೋನಾ ನಮ್ಮ ಮಾತ್ರನೇ ಐಸ್ ಪೈಸ್ ಆಟ ಆಡ್ತಾ ಇದೆ ಪಾಪ ಅದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಾವು ಮಾಸ್ಕ್ ಹಾಕೊಂಡು ಅದಕ್ಕೆ ದಿನ ನಾಳೆ ಬಾ ನಾಳೆ ಬಾ ಅಂತ ಚೆಕ್ ಇಡ್ತೀವಿ ಅಂತ ಅಣ್ಣಂದ್ರ ಹಾಕಂದ್ರ ಭೂಮಿ ಮೇಲೆ ಹುಟ್ಟೋದೆ ಭಾಗ್ಯ ಅದರಲ್ಲೂ ಮಂಚಿನ ಜನ್ಮ ಸಿಗೋದು ಸೌಭಾಗ್ಯ ಸಿಕ್ಕಿದ್ನ ಇವತ್ತು ಕಾಪಾಡ್ಕೋಬೇಕು ಅಂದರೆ ಉಳಿಸ್ಕೊಬೇಕು ನಮ್ಮ ಆರೋಗ್ಯ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್ ಜಯ ಅಂಜನಯ್ಯ ಜಯ ಶ್ರೀರಾಮ್ ಇಡೀ ಜಗತ್ತಲ್ಲೇ ಕತ್ಲಾದಾಗ ಆಕಾಶದಲ್ಲಿ ಮಿನುಗೋದಕ್ಕೆ ಅದನ್ನ ಸ್ಟಾರ್ ಅಂತಾರೆ ಈ ಕರೋನಾ ಕತ್ತಲಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಸ್ವಚ್ಛತೆ ಅನ್ನೋ ಶಕ್ತಿ ಮುಖಾಂತರ ನಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಬೆಳಕಿನ ಕಡೆ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಿರೋರ್ನ ನಾನ್ ಸ್ಟಾರ್ ಅಂತ ಕರಿತೀನಿ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕರೇ ನನ್ನ ಸ್ಟಾರ್ ಜೋ ಕಾಮ್ ಕಿಯಾ
ಮಾನವತೆಗೆ ಎದುರಾದ ಬಿಕ್ಕಟ್ಟು. ಮಾನವತಾ ಧರ್ಮಕ್ಕಾಗಿ ಒಟ್ಟಾಗೋಣ, ಬದಲಾಗೋಣ, ಬದಲಾಯಿಸೋಣ. ಇತಿಹಾಸದಲ್ಲಿ ಯಾವ ವೈರಾಣು ಕೂಡ ಮನುಷ್ಯನನ್ನ ಗೆದ್ದಿಲ್ಲ. ಈಗಲೂ ಅಷ್ಟೇ, ನಾವೇ ವೈರಾಣು ವಿರುದ್ಧ ಗೆಲ್ತೇವೆ. ಬನ್ನಿ, ಬದಲಾಗೋಣ, ಬದಲಾಯಿಸೋಣ. ಕಣ್ಣಿಗೆ ಕಾಣದ ಒಂದು ವೈರಸ್ ಮನುಕುಲಕ್ಕೆ ಕಂಟಕವಾಗಿದೆ. ಇದಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಜೀವನ ಶೈಲಿ ಬದಲಾಯಿಸ್ಕೊಂಡ್ರೆ ಈ ಕಂಟಕದಿಂದ ಪಾರಾಗ್ತೀವಿ. ಬದಲಾಗೋಣ, ಬದಲಾಯಿಸೋಣ. ನಮಸ್ಕಾರ. ಆಪ್ಕೋ ಯಾದ್ ರಖನಾ ಹೈ ಜಾನ್ ಹೈ ತೋ ಜಹಾನ್ ತೋ ಜಹಾನ್ ಬದಲಾಗೋ ನೀನೋ ಬದಲಾಯಿಸು ನೀನೋ ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ಅಂಡ್ ಆಕ್ಷನ್ ಬಾಗೋಣ ಮಾರ್ಗ ಮಾನವ ओके तो कैसा लगा ये वीडियो? एक ट्रिब्यूट वीडियो था उन सभी मेडिकल स्टाफ्स के लिए, सारे पुलिस वालों के लिए, सारे वॉलंटियर्स के लिए, जितने भी लोग फील्ड पे काम कर रहे हैं पिछले 2.5-3 महीने से. बाकी लोग जो हैं अपनी जॉब से छुट्टी पे हैं, काम पे नहीं जा रहे हैं, वो अपने घर पे बैठे हुए हैं. लेकिन ये लोग जो हैं पुलिस वाले, बॉर्डर पे हमारे फौजी भाई हैं वो हो गए, फिर डॉक्टर्स की टीम हो गई, वॉलेंटियर्स हो गए, जो भी काम कर रहे हैं ग्राउंड पे वो लोग, ये लोग पिछले 2.5-3 महीनों से लगातार काम कर रहे हैं. इनको कोई छुट्टी नहीं मिली है, इन्होंने अपनी जान भी गंवाई है, इन्फेक्टेड हुए हैं वो. तो एक सैल्यूट उनके लिए, उनके डेडिकेशन के लिए जो इस टाइम में उन्होंने सपोर्ट किया है अपने कंट्री को, वो भूला नहीं जाएगा, हमेशा के लिए याद रखा जाएगा. तो ये जो वीडियो था ट्रिब्यूट था उनको. और इस वीडियो में जितने भी आपने एक्टर्स देखे वो कन्नड़ा फिल्म इंडस्ट्री के सारे सुपरस्टार्स थे, क्रिकेटर्स थे, राहुल द्रविड़ सर थे, अनिल कुंबले सर थे. फिर एक्ट्रेस की बात करूँ तो डॉक्टर शिवा राजकुमार सर, पुनीत राजकुमार सर अपने रॉकिंग स्टार, यश दर्शन सर, फिर रविचंद्रन सर, उसके बाद अभी अभिषेक अम्बरीश, फिर अपने सुमनलता मैम हो गई, वो हो गई, फिर उपेंद्र सर हो गए, फिर रक्षित शेट्टी सर हो गए, गोल्डन स्टार गणेश सर हो गए. तो ये सारे लोग इस वीडियो में थे और बहुत ही अच्छा लगा ये वीडियो देख के. बहुत सारे ऐसे फोटोज़ थे इसमें जो आपने बहुत बार देखे होंगे. एक छोटी सी बच्ची का जो था, जो वो खाना खा रही होती है, उसके चेहरे पे जो स्माइल होता है वो. तो ये सारी चीज़ें जो है, बहुत बुरी चीज़ें भी हुई है इस टाइम में पिछले 2.5-3 महीनों में, बहुत अच्छी चीज़ें भी हुई हैं. अभी भले ही हमारा जो रेट है, मतलब जो अभी रेशियो है, वो 2.25 लाख के अप्रॉक्स पहुंच चुका है, लेकिन 1 लाख से ऊपर लोग रिकवर भी हो चुके हैं. तो परसेंटेज जो है काफ़ी सुधार हो रहा है. और इसको रोकना अभी तो पॉसिबल नहीं लग रहा है. जब तक कुछ वैक्सीन इसका नहीं बन जाए तब तक कुछ नहीं होगा. अभी सारा कुछ खुल रहा है. 8 तारीख से 2 दिन बाद जो है 8 जून से शॉपिंग मॉल्स खुल जाएगा, सिनेमा हॉल्स खुल जाएगा, तो रेस्टोरेंट्स जो हैं वो खुल जाएंगे. तो ये सारा कुछ जो है ओपन हो जाएगा, लेकिन हमें सोशल डिस्टेंसिंग का पालन करना है, सैनिटाइज़र यूज़ करना है, मास्क यूज़ करना है. जब भी घर से बाहर निकलें तो मास्क के बिना नहीं निकलें. ये आप लिख लो, अपने लाइफ का एक हिस्सा बना लो. जैसे घर से निकलते टाइम हम लोग टी शर्ट जीन्स सारा कुछ पहनते हैं, मास्क भी पहनना कंपलसरी है सारे इंडिया में, सारे स्टेट्स में. तभी आप बाहर निकलो, सुरक्षित रहोगे. सैनिटाइज़र का यूज़ करो. तो यही सारा कुछ है. काफ़ी अच्छा लगा वीडियो. और वीडियो को डायरेक्ट किया है पवन वैद्यार सर ने, और इसमें म्यूजिक दिया है वी हरे कृष्णा सर ने, और इसके लिरिक्स लिखे हैं प्रद्युमन नराहली सर ने, और इस वीडियो को एडिट किया है, इसमें जो मोशन ग्राफिक्स है वो दिया है महेश रेड्डी सर ने. तो जितने भी आपने एक्टर्स देखे इसमें, उनके हिसाब से जैसे कि रियल स्टार उपेंद्र सर हो गए, तो ये जो स्टार्टिंग का नाम होता है चैलेंजिंग स्टार, फिर रॉकिंग स्टार, हैट्रिक स्टार, गोल्डन स्टार, तो ये सारे कुछ भी है ना, इनके हिसाब से ही डायलॉग्स रेडी किया गया था और उन्होंने अपने स्टाइल में इसको डिफाइन किया है. तो बहुत ही कमाल का लगा देख के, बहुत अच्छा लगा है वीडियो, मुझे काफ़ी पसंद आया. आई होप कि आपको भी अच्छा लगा होगा. समझने में दिक्कत नहीं होनी चाहिए, मुझे नहीं हुई, क्योंकि सबसे बड़ा रीज़न यह है नीचे में अंग्रेजी सब टाइटल्स है. तो अगर आप कन्नड़ा लैंग्वेज नहीं भी समझ रहे हैं फिर भी आप ये वीडियो देख सकते हैं सब टाइटल्स के साथ, आपको समझ में आएगा और अच्छा लगेगा. वैसे भी जो इमोशन होता है ना उसको समझने के लिए किसी लैंग्वेज की ज़रूरत नहीं होती, आप ये वीडियो देख के ही आपको पता चल जाएगा. तो
आई होप आपको वीडियो अच्छा लगा होगा। अगर वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक कर दें, कमेंट करें, शेयर करें और चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब कर लें। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। जय हिंद, मिलते हैं अगले वीडियो में।